पुलवामा येथे भारतीय जवानांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत भाजपचे वरिष्ठ नेते माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी याविषयी अनेक गौप्यस्फोट केले, याची उत्तरे मोदी सरकारने दिलेली नाहीत। या व इतर विषयांवर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जवाब दो मोदीजी जवाब दो हे आंदोलन करण्यात आले। यावेळी मोदी सरकार जवाब दो 40 जवानांचे बळी देऊन निवडणुका जिंकणाऱ्या मोदी सरकारचा निषेध असो, चौकीदार ही हत्यार आहे, भारत माता की जय, जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है, 300 कोटी लाचेची ऑफर देणाऱ्या आरएसएस नेत्याचा धिक्कार असो, अशा जोरजोरात घोषणाबाजी करण्यात आल्या। यावेळी बोलताना चेतन नरोटे यांनी पुलवामा हल्ला सरकारच्या चुकीमुळे झाल्याचा आरोप केला। एक मोठा आरोप होतो, ते आरोप झाला देखील मोदी गप असतात, त्यांच्या सरकार मधले सगळे मंत्री गप असतात, म्हणजे ह्याचा अर्थ पुलवामा मधील जे शहीद झालेले आहेत त्याचा खऱ्या अर्थाने राजकारण मोदी सरकारने केलं का, आणि मताचा जोगवा म्हणून या देशामध्ये त्यांनी आव्हान केलं युवकांना की शहीद जवानाला तुमचं पहिलं मतदान द्या, मग त्या शहीद जवानाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही आज तुम्हाला जवाब दो मोदी जवाब दो हे घटना खरी आहे का अशा पद्धतीनं आम्ही या जे सैनिक होतं त्या सैनिकांना इमान दिलं गेलं नाही, त्यामध्ये हल्ल्यामधले गाडी 10 दिवस त्या जम्मू काश्मीरमध्ये फिरत होते, मग यांची यंत्रणा काय करत होते, म्हणून खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र प्रदेशने आम्हाला कार्यक्रम दिला, आज महाराष्ट्रभर राज्यामध्ये आंदोलन होत आहे, आम्ही खऱ्या अर्थानं मोदी सरकार चले जाओ, मोदींनी खऱ्या अर्थानं राजीनामा दिला पाहिजे, नसेल तर मोदी पाल यांनी देशासमोर एक धक्कादायक माहिती दिलेली आहे। पुलवामा हल्ल्यामध्ये मोदी सरकार बेजबाबदारपणे राहिलेलं आहे, त्यांनी जी माहिती दिली, राज्यपालांनी माहिती दिली, ह्या देशामध्ये एक अहंकार या ठिकाणी आपण बघताय की त्यांनी खरं ह्या देशासमोर मांडण्याचा प्रयत्न केला। पुलवामामध्ये जे 300 किलो आरडीएस आलं कसं, पुलवामामधील जे शहीद जवानाला इमान देण्याचं काम ह्या देशाच्या सरकारने केलं पाहिजे होतं, आपण बघता की आता आमदार बळवण्याकरता हे सरकार। या आंदोलनात कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, प्रदेश सचिव मनीष गडदे, प्राध्यापक नरसिंह आसादे, मेकाले गुरुजी, महिला अध्यक्ष हेमा चिंचोळकर, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, प्रदेश सेवादल यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, माजी महापौर आरिफ शेख, अलका राठोड, नगरसेवक विनोद भोसले, ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड, अरुण साठे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते।